उद्धव ठाकरेंच्या भूमिकेच्या संदर्भातली पुढची महत्त्वाची बातमी, बंद मागं घेत असलो तरी काळ्या पट्ट्या बांधून निषेध करणार असं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. जनतेला भावना व्यक्त करण्याचा अधिकार आहे की नाही असा सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला. उद्या सकाळी 11 वाजता सेना भवनाच्या चौकात बसणार आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात. घडणाऱ्या गुन्ह्यांची जबाबदारी हायकोर्ट घेणार आहे का असं उद्धव ठाकरे यांनी म्हणत सवाल उपस्थित केलाय. उद्याचा बंद मागे पण आंदोलनाची भूमिका कायम असल्याचं ठाकरे म्हणतात. आंदोलन रूपानं आमची भूमिका मांडणारच असं उद्धव ठाकरे यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. उच्च न्यायालयाचा निर्णय आम्हाला मान्य नाही असं स्पष्टपणे उद्धव ठाकरे म्हणतात. महिला अत्याचाराच्या विरोधात आंदोलन करायचं नाही हे मला पटत नाही. कोर्टाच्या निर्णयामुळे उद्याचा बंद मागे घेतोय असं ठाकरेंनी म्हटलेलं आहे. बांगलादेशासारखी स्थिती भारतात होऊ नये असं ठाकरेंचं वक्तव्य आहे. उद्याचा बंद आम्ही मागे जरूर घेतो आहोत, मात्र राज्यभर प्रत्येक गावात प्रत्येक शहरातल्या आणि गावातल्या मुख्य चौकात महाविकास आघाडीचे सगळे नेते आणि कार्यकर्ते तोंडाला काळ्या फिती बांधून हातात काळे झेंडे घेऊन या सगळ्याच गोष्टीचा निषेध करतील. ठीक आहे, बंदला तुम्ही बंद म्हटलात, आम्ही तोंडच बंद ठेवतो. आपल्या बहिणीची काळजी, आपल्या मुलीची काळजी, आपल्या आईची काळजी आणि ती काळजी घेणारं, तिची तिचं रक्षण करणारं कोण आहे हा प्रश्न आज लोकांच्या मनामध्ये आहे. आम्ही त्यालाच वाचा फोडण्यासाठी उद्याचा बंद केला होता. पण जर का बंद कायद्यानुसार करता येत नसेल तर असं आम्ही म्हणतो की आम्ही तोंडच आमचं बंद ठेवतो. आम्ही उद्या, मी स्वतः उद्या 11 वाजता शिवसेना भवन इथल्या चौकात जाऊन बसणार आहे. तोंडाला काळी फीट लावून हातात काळा झेंडा घेऊन बसणार आहे आणि मला वाटतं त्याला तरी कोणी मनाई करू शकत नाही. आणि जर त्यालाही मनाई होणार असेल तर मग मी जनतेच्या न्यायालयामध्ये दाद मागितल्या मागण्याशिवाय मला दुसरा पर्याय राहत नाही. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.